आणि दरवेळी आम्हाला अतिशय उत्तम अनुभव आला. आता गेली 7-8 वर्षाचा आमचा परिचय आहे आणि त्यावेळी या भरपूर कामातून सारखा हा परिचय वाढत गेला आणि दरवेळी आलेला अनुभव हा कायमच चांगला होता. आणि खरं मी नुसतं चांगलं होतं म्हणून काही फायदा नाही. आमच्याकडे येणारा जो कुठलाही पाहुणा असेल, मित्रमंडळी असेल, ते घरात पाऊल टाकल्या टाकल्या म्हणतात, अरे वा हे छान आहे. देशपांडे सर आणि मॅडम यांचं नाव निघतं. आय थिंक ही त्यांच्या कामाची पावती असं मला तरी वाटतं. मला वाटतं हे आम्ही करत गेलो आणि प्रत्येक वेळेला त्यांनी सगळं एकानंतर एकदम आम्ही खरंच काही केलं नाही. एकानंतर एक करत गेलं आणि फक्त मी एक फोन करते आणि ते होऊन जातं, एवढं नसतं. बेसिकली प्रत्येक गोष्टीचं आम्ही आधी बजेट ठरवलं जातं आणि झालेलं काम हे आता थोडंफार ओव्हर बजेट तर होतं, हे सगळ्यांनाच मान्य असतं. पण ते कधी 10% वर फार ओव्हर बजेट झालेलं नाहीये. टाइम फ्रेम सांभाळली जाते हे पण फार महत्वाचं असतं. नुसतंच काम होतं नाही तर महिनोन महिने ते रिनोव्हेशनचं काम चाललंय असं कधी झालेलं नाही. राहत्या घरात त्यांनी ड्रॉइंग हॉलचं काम बजेटमध्ये आणि वेळेत पूर्ण केलं, हा माझ्या दृष्टीनं खूपच मोठा प्लस पॉईंट होता. सगळ्या कामाच्या एजन्सीज आणि सगळ्या कामं करणारे जे कारागीर म्हणतो आपण, त्यांचा सप्लाय व्यवस्थित आहे. हा क्वचित वेळेला आम्हाला पिंपरी चिंचवडमधून उठून त्यांच्या पोस्टच्या ऑफिसमध्ये जायची वेळ आली आणि मोस्ट ऑफ द टाइम्स दे हॅव मॅनेज टू कम ऑल द वे फ्रॉम पुणे टू पिंपरी चिंचवड टू सॉर्ट आउट आवर इश्यूज. हाही आमच्यासाठी फार मोठा फायदा झालेला. सगळ्यात महत्त्वाचं माझं छान छोटं देवघर मला कधी होईल असं वाटलं नव्हतं. तेवढ्या त्या माझ्या जी स्टोरूममध्ये देवघर निघालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईटिंग इफेक्ट जो इनोव्हेशन तर आधी आणि आता ह्याच्यामध्ये नक्कीच फरक झालेला आहे. आणि नवीन नवीन सगळ्या गोष्टी असतात. आता हे फील्ड असे की हे खूप बदलणारं फील्ड आहे आणि दरवेळी काहीतरी नवीन नवीन गोष्टी येत असतात. अँड आय विल से दॅट दे आर डेफिनेटली वेल वर्क विथ द करंट स्टेटस ऑफ द फील्ड.
दृष्टीने सांगेन की दरवेळी तीच रूम पण रिनोव्हेशन झाल्यानंतर मोठी वाटली आणि जास्त तिचं युटिलायझेशन झालेलं. म्हणजे आम्ही आमच्या ड्रॉइंग हॉलमध्ये एरवी एवढा मोठा डबल हाईटचा ड्रॉइंग हॉल असून सुद्धा उन्हाळ्यात फारसा वापर होत नव्हता. पण आता याच्यानंतर लॉकडाऊनच्या काळात इनफॅक्ट दॅट वॉज द मेन प्लेस वेअर ऑल फॅमिली मेंबर्स यूज टू बी ओव्हर हिअर. कारण एवढ्या मोठ्या हॉलला एसीचं किंवा फॅनचं किंवा लाईटचं कोणी फार चांगलं सजेशन दिलेलं नव्हतं. पण ते यांनी दिलं आणि नुसतंच दिलं असं नाही, ते प्रॅक्टिकली झालं आणि त्यामुळे तो हॉल भरपूर वापरला.